8051चा प्रोग्राम तर लिहिला, पण पिन कुठे कनेक्ट करायची हेच समजत नाहीये. तर प्रोजेक्ट चालणारच नाही. आज आपण 8051चा पिन डायग्राम एकदम लॉजिकली पिन टू पिन समजून घेणार आहोत. नमस्कार, मी पूनम. वेलकम बॅक टू लॉजिकली. मागील एपिसोडमध्ये आपण 8051चे फीचर्स आणि ब्लॉक डायग्राम पाहिली. आजचा एपिसोड खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आजपासून आपण हार्डवेअर प्रॅक्टिकली क्लिअर करणार आहोत. सगळ्यात आधी बघूया 8051 पिन डायग्रामचा ओव्हरव्ह्यू. 8051 हा एक 40 पिन IC आहे. हे 40 पिन्स वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये डिवाइड केलेले असतात. पॉवर पिन्स, पोर्ट, कंट्रोल पिन्स आणि स्पेशल फंक्शन पिन्स. 8051 ची पिन डायग्राम समजली तर इंटरफेसिंग खूप सोपी होते. आता आपण या सर्व पिन्स ग्रुप वाईज समजून घेऊया. पॉवर सप्लाय पिन्स, VCC म्हणजेच पिन नंबर 40. VCC पिनला 5 व्होल्ट सप्लाय दिली जाते. हे सप्लाय मायक्रो कंट्रोलर ऑपरेट करण्यासाठी आवश्यक असतो. त्यानंतर असते ग्राउंड पिन, पिन नंबर 20. ग्राउंड म्हणजे ग्राउंड रेफरन्स. सर्किट कंप्लीट करण्यासाठी हा पिन मॅन्डेटरी असतो. VCC आणि ग्राउंड नसतील तर 8051 स्टार्टच होणार नाही. नेक्स्ट आहे पोर्ट्स ऑफ 8051. हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे. 8051ला 4 पोर्ट असतात. पोर्ट 0 P0.0 टू 0.7 म्हणजेच पिन नंबर 32 पासून 39 पर्यंत. पोर्ट 0 हा ड्युअल पर्पज पोर्ट आहे. तो नॉर्मल इनपुट आउटपुट पोर्ट म्हणून वापरता येतो, पण एक्सटर्नल मेमरी वापरताना हाच पोर्ट डेटा बस म्हणून काम करतो. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोर्ट 0ला इंटरनल पुलअप रेजिस्टर्स नसतात, म्हणून इनपुट आउटपुट म्हणून वापरताना एक्सटर्नल पुलअप लावावे लागतात. पोर्ट 0 म्हणजे इनपुट आउटपुट प्लस डेटा बस, डबल रोल आहे. पुढचा पोर्ट असतो पोर्ट 1, P1.0 पासून P1.7 म्हणजेच पिन 1 to 8. पोर्ट 1 हा सिम्पलेस्ट पोर्ट आहे. याला कोणतंही अल्टरनेट फंक्शन नाही आणि इंटरनल पुलअप रेजिस्टर्स बिल्ड इन असतात, म्हणून LED, स्विच, रिले कनेक्ट करण्यासाठी पोर्ट 1 हा बिगिनर्ससाठी बेस्ट चॉईस असतो. नेक्स्ट पोर्ट आहे पोर्ट 2, P2.0 पासून P2.7 म्हणजेच पिन्स 21 to 28. पोर्ट 2 सुद्धा इनपुट आउटपुट पोर्ट म्हणून वापरता येतो, पण एक्सटर्नल मेमरी इंटरफेस करताना हा हायर ॲड्रेस बस म्हणून काम करत असतो. पुढचा पोर्ट आहे पोर्ट 3, P3.0 टू P3.7 म्हणजेच पिन नंबर 10 to 17. पोर्ट 3 हा सर्वात स्पेशल पोर्ट आहे, कारण याच्या प्रत्येक पिनला अल्टरनेट फंक्शन दिलेलं असतं. आपण 1 by 1 बघूया. P3.0 RxD म्हणजेच सिरियल रिसिव्हर म्हणून हे काम करतं. P3.1 इज TXD म्हणजेच सिरियल ट्रान्समीटर. P3.2 INT0 म्हणजेच एक्सटर्नल इंटरप्ट 0. P3.3 ही INT1 म्हणून काम करते, म्हणजेच एक्सटर्नल इंटरप्ट 1. P3.4 T0 म्हणजेच टायमर 0 इनपुट आहे. P3.5 T1 म्हणजेच टायमर 1 इनपुट आहे. P3.6 WR म्हणजेच राईट सिग्नल करण्यासाठी आणि P3.7 RD म्हणजेच सिग्नल रीड करण्यासाठी वापरली जाते. पोर्ट 3 म्हणजे कम्युनिकेशन आणि कंट्रोल पिन्सचं पॉवर हाऊस आहे. पुढे येतात क्लॉक पिन्स. XTAL1 म्हणजेच पिन नंबर 19 आणि XTAL2 पिन नंबर 18. या 2 पिन्स क्रिस्टल ऑसिलेटर कनेक्ट करण्यासाठी वापरल्या जातात. क्रिस्टल ऑसिलेटर मायक्रो कंट्रोलरला क्लॉक पल्स देतो, ज्यामुळे इन्स्ट्रक्शन एक्झिक्युशन टायमिंग ठरते. क्लॉक नसेल तर मायक्रो कंट्रोलर विचारच नाही करू शकणार. त्यानंतर येते रिसेट पिन, RST पिन नंबर 9. रिसेट पिन हाय केल्यावर 8051 पुन्हा स्टार्टिंग पासून प्रोग्राम एक्झिक्यूट करतो. पॉवर ऑन रिसेट सर्किट वापरून मायक्रो कंट्रोलरला सेफ स्टार्ट केला जातो. नेक्स्ट येते एक्सटर्नल मेमरी कंट्रोल पिन्स, EA पिन नंबर 31.
EA म्हणजे एक्सटर्नल असेस पिन. EA जर 1 असेल तर इंटरनल रॉम वापरली जाते आणि EA जर 0 असेल तर एक्सटर्नल प्रोग्राम मेमरी वापरली जाते. त्यानंतर येते PSEN पिन, पिन नंबर 29. PSEN हा एक्सटर्नल प्रोग्राम मेमरी रीड करण्यासाठी वापरली जातो. ALE पिन नंबर 30. ALE सिग्नल ॲड्रेस आणि डेटा सेपरेट करण्यासाठी वापरला जातो जेव्हा एक्सटर्नल मेमरी इंटरफेस केलेली असते. म्हणजेच काय तर ALE, PSEN आणि EA हा एक्सटर्नल मेमरी कंट्रोल ट्रायो आहे. तुम्हाला एक्सटर्नल मेमरी जर यूज करायची असेल तर ALE, PSEN आणि EA या पिन्सकडे विशेष लक्ष द्यावं लागेल. 8051च्या पिन डायग्राममधील प्रत्येक पिन एक स्पेसिफिक कामासाठी डिझाईन केलेली आहे. पोर्ट्स इंटरफेस करण्यासाठी, क्लॉक टायमिंगसाठी, रिसेट सेफ्टीसाठी आणि मेमरी कंट्रोलसाठी वेगवेगळ्या पिन्स त्यामध्ये प्रोव्हाइड केलेल्या असतात. एकदा ही पिन डायग्राम क्लिअर झाली तर हार्डवेअर प्रोजेक्ट खूप सोपे होतील. तर आज आपण 8051ची कंप्लीट पिन डायग्राम समजून घेतली. नेक्स्ट एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत 8051 मेमरी ऑर्गनायझेशन, इंटरनल वर्सेस एक्सटर्नल. हा एपिसोड प्रोग्रामिंग समजण्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, लॉजिकलीला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवरही लॉजिकलीला फॉलो करा. कमेंटमध्ये लिहा तुम्हाला पोर्ट 0, 1, 2 आणि 3 यापैकी कोणता पोर्ट जास्त कन्फ्युजिंग वाटतो. मग भेटूया एपिसोड नंबर 4 मध्ये.